आराध्य स्पोर्ट आणि केबी स्टार दोन्ही संघांना विनंती असेल आराध्य स्पोर्ट आणि केबी स्टार दोन्ही संघ कर्णधारक कर्णव्यवस्थापक आपल्याला विनंती असेल नाणेफेक घेण्यासाठी आपण समालोचन कक्षाच्या दिशेने या. प्रथमेश सोनार विनंती असेल नाणेफेक घेण्यासाठी आपण यायचे. सेकंड कॉल असेल. पहिले चेंडूवरती अप्रतिम फलंदाजी होती नंतरचा चेंडू काय फटका आहे वा काय टायमिंग आहे काय तो फटका सर्वच काही ओके मध्ये होतं. अजून एक येतोय दमदार शानदार इथे खेचला जातोय चौकार. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड रीजन वरती 10. दुहेरी अंकांमध्ये मास्टर ब्लास्टर सचिन रमेश तेंडुलकर याच्या पाठीवरती असणारा अंकांचा खेळ आता स्कोर कार्ड वरती लागला. त्याच्यामध्ये अजून 6 धावा ऍड केल्या जाणार आहेत. राजा म्हणतोय रुकेगा नाही मला लवकर सामना संपवायचा आहे. सिराजजी सोलकर सर आपल्याला विनंती असेल नाणेफेक करण्यासाठी आपण आमच्या कॉम्बॉक्सच्या दिशेने या. नंतरचा चेंडू थोडासा दिशा भटकलाय. पंचांचा नो बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. अतिरिक्त धाब इथे स्कोर कार्ड वरती आहे. आयुष्य थोडंसं संपल्यासारखं वाटतंय. आता तर खरी मजा आहे कारण राजा इथे वाजवतोय बाजा. नंतरचा चेंडू अलाउंड कार्पेटने खेळण्याचा यावेळी केला होता इरादा पक्का नाही दिला जात आहे धक्का. चेंडू येतोय निर्धाव. टीमची टोटल धावसंख्या 17. नंतरचा चेंडू आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. षटक क्रमांक 1 चा खेळ इथे समाप्त झालाय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड रीजन वरती 17. 5 चेंडू जवळपास फेस केले गेले. 17 धावा इथे खर्च केल्या जात आहेत. सिराजजी सोलकर सर आपल्याला विनंती असेल नेक्स्ट मॅचचा नाणेकौल आपल्या शुभ हस्ते केला जाईल आणि पाहायचंय टॉसचा बॉस कोण ठरेल. तिथपर्यंत जाऊया मैदानाच्या दिशेने. निखिल सूर उर्फ निकू पिंकी सुरून खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. कुणाल गोलंदाजी मार करून दाखल केला जातोय. कुणाल आणि कुणालचा पहिला चेंडू थोडासा दिशेने ठरतोय. पंच आमच्याकडे वळतीन सोमजी फाटकर सर यांचा इशारा येतोय. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त 1 धाव इथे बी इथे आहे. धावसंख्या 18 वरती. त्यानंतर पॅडल शिपचा फटका होता पाहिलं होतं. क्षेत्ररक्षक नाहीये फाईन लेग रिजन मध्ये. 2 धावा तिथे अर्जित केल्या जातील आणि या 2च्या मदतीने धावसंख्या 20 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पुन्हा एकदा थोडासा इथे फ्लॉम्बल बनतोय. पंच नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. गोलंदाज कुणाल थोडासा अडचणीमध्ये इथे आलाय कारण माहिती आहे सामना थोडासा लांब चाललाय. त्यानंतर रिव्हल शिपचा फटका होता. पॉइंट रिजन मध्ये खेळला जातोय. 2 धावा इथे अर्जित केल्या जातील. ऑफसाईड 3 आणि लेग साईड 4 असं क्षेत्ररक्षण पापेश संघाने खेचलंय. त्यानंतरचा फटका थोडासा इथे पाहायला गेला तर व्हाईट बॉलचा इशारा इथे पंचांच्या माध्यमातून दिला जातोय. चांगली गोलंदाजी इथे आता करणं गरजेचं आहे. निकुला माहिती आहे काय वेगळे वेळ येणाऱ्या चेंडूवरती पॅडल शिपचा फटका होता. बॉल ठरतोय इथे बॉक्सआउटच्या स्वरूपामध्ये. धक्का क्रमांक 1 इथे लागतोय. 24 या धावसंख्येवरती धक्का क्रमांक 1. कुणाल पुन्हा एकदा पुढील चेंडू लेग साईडच्या दिशेने चेंडूला कटवलं जातोय. हर्षदला क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला जातोय. NSD मध्ये चांगली कामगिरी करतोय. राजापूर तालुक्याला विलाम करणारा खेळाडू पाहायला मिळालाय. इथे मात्र जेलबादची संधी होती. संधी इथे आपल्याला हुकलेली पाहायला मिळालं. दोन पंचकांचा खेळ इथे संपतोय. संघाची धावसंख्या आपल्याला 24 वरती पाहायला मिळाली आहे. नवीन गोलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल होतोय. सौरभ इथे मात्र ब्लॉकर मध्ये टाकले. चेंडू होता उत्कृष्ट टप्पा इथे मेंटेन केला जातोय. क्रिकेटचं ब्रह्मास्त्र वापरलं जात आहे. यॉर्करला चेंडू टाकला जातोय.
इथे मात्र निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळाली आहे. पुन्हा एकदा ऑब्रेक केलं चेंडूला पाठवला जातोय बॉर्डर लाईनच्या बाहेर 6 धावांसाठी. याच 6 धावांनी आपल्याला विजयी षटकार राजाच्या बॅट मधून पाहायला मिळतोय. आता होणारा त्वरित सामना असेल आराध्य स्पोर्ट्सच्या विरोधात केबी स्टार